सुमार 500 वर्सां उपरांत राम मंदिराचे सपन पुराय जाता। आपल्या घरात साक्षात प्रभू श्रीराम येवपाचे आसा ह्या भावनेन दरेकान पुजा, प्रार्थना आनी श्रीरामाचे कीर्तन करचे म्हण सनातन संस्थेचे आवाहन आसा। ब्युरो रिपोर्ट। नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस। 500 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर रामजन्मभूमी अयोध्येमध्ये श्री रामलला विराजमान होत आहेत आणि हा हिंदू समाजासाठी अत्यंत असा आनंदाचा क्षण आहे। आणि या निमित्तानेच 15 जानेवारी ते 22 जानेवारी या कालावधीमध्ये सनातन संस्थेने समविचारी संस्थांच्या सहाय्याने श्री राम नाम संकीर्तन अभियान आयोजित केलं आहे। या निमित्ताने प्रत्येक वसाहतीमधल्या, प्रत्येक परिसरामधल्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाची प्रतिमा ठेवून समाजातले लोक एकत्रित येणार आहेत आणि 20 ते 30 मिनिटं श्रीरामाचा जप करणार आहेत। या निमित्ताने श्रीरामाचं गुणगौरव केला जाणार आहे। संपूर्ण समाजात वातावरण राममय होण्याच्या दृष्टिकोनातनं एक अत्यंत असा उत्तम उपक्रम हा आहे। आणि हा उपक्रम जेव्हा रामजन्मभूमीचा निकाल लागला होता त्यावेळी सुद्धा आम्ही राबवला होता आणि सनातन संस्थेला या उपक्रमाला अनेक समाजातल्या लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला होता। म्हणूनच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करणार आहे की आपण या उपक्रमात सहभागी व्हा। श्री राम नाम संकीर्तन अभियानामध्ये रामाचा जप केला जाईल आणि सर्वात शेवटी प्रार्थना केली जाईल। सामूहिक प्रार्थना असेल की त्यात हे श्रीरामाला आवाहन केलं जाईल की आता राम मंदिर बनलंय तर रामराज्यासाठी आम्हा सगळ्यांना बळ दे। आणि याच निमित्ताने 22 तारखेला ज्या दिवशी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना होत आहे त्यानिमित्ताने आपल्याकडे घरोघरी दिवाळी साजरी केली जावी असं आवाहन सनातन संस्था करत आहे। त्यानिमित्ताने घरोघरी दीप प्रज्वलित केले जावेत, भगवे झेंडे घरावर लावले जावेत आणि या निमित्ताने आपण आपल्या रामकार्याचा एक घटक म्हणून, एक रामाचे आपण भक्त म्हणून या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आमचं सनातन संस्थेच्या वतीने आवाहन आहे।